शुभ्या बॅग ते घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे शुभ्या, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? शुभ्या, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवायला भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. कंट्रोल. सगळं आमचंच बघून कॉपी करताय, वरून आम्हालाच नाव ठेवताय. अरे जरा जनाची नाहीतर कोणाची लास्ट ठेवा ना.